आताची ही अपडेट बातमी, गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांचं निधन झालेलं आहे. गेला महिनाभर त्यांच्यावर उपचार सुरू होते, मात्र उपचारांना अखेर त्या प्रतिसाद देऊ शकल्या नाही. संगीत क्षेत्रातल्या एका युगाचा अखेर अंत झालाय. कोरोना आणि निमोनियाशी त्यांची झुंज अपयशी ठरलेली आहे. 29 दिवसांपासून ब्रिज कँडी रुग्णालयामध्ये लता दिदींवर उपचार सुरू होते, पण आज अखेर त्यांचं निधन झालं आहे. काल त्यांच्या प्रकृती प्रचंड प्रमाणात खालावली आणि त्यांना पुन्हा एकदा व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं, पण आज ही झुंज अखेर संपली आहे. संगीत क्षेत्रातल्या एका युगाचा आज अंत झालेला आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी काही वेळापासून रुग्णालयाबाहेर वाढली होती. ब्रिज कँडी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. 29 दिवस उपचारांना त्यांनी प्रतिसाद दिला, कोरोनावर त्यांनी मात केली होती. त्याच दरम्यान त्यांना निमोनियाची सुद्धा लागण झाली होती. प्रकृतीत सुधारणा होत असताना काल अचानक लता दिदींची प्रकृती खालावली आणि आज अखेर त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. 28 सप्टेंबर 1929 या गानकोकिळेचा जन्म झाला आणि आज 6 फेब्रुवारी 2022 लता दिदी यांनी अखेरचा श्वास घेतलाय. आई भवानीचा गजर म्हणजे 24 तास.